नमस्कार काव्यरसिको. सद्गुरू प्रज्ञान ब्रह्मश्री डॉक्टर परिवर्तक यांना नमस्कार. मित्रांनो, आज ब्रह्मश्री वर्तक यांची 4थी पुण्यतिथी आहे. फाल्गुन कृष्ण पक्ष नवमी आहे आज. डॉक्टर परिवर्तक ब्रह्मश्री वर्तक एक अशी अद्भुत आसामी व्यक्ती होती की त्यांचा परिचय करून दिला तर ते त्यांना जे ओळखत नाहीत त्यांना कदाचित हे विस्मयकारक किंवा खोटं वाटेल. ते पुण्यात राहायचे. आध्यात्मिक तपोबल त्यांचं खूप मोठं होतं आणि ते प्राच्यविद्य अभ्यासक होते. म्हणजे जुने जे आपले ग्रंथ आहेत, उपनिषद म्हणा, गीता, रामायण, महाभारत, हे त्यांनी वाचून त्याचा अर्थ सांगितला होता. तशी त्यांनी पुस्तकं लिहिली आहेत. इतकंच नाही तर त्यांनी रामायण आणि महाभारताचा काळ सांगितला. तो काळ आधुनिक विज्ञानाने बरोबर ठरवला. कित्येक गोष्टी नासाने सांगितलेल्या काही गोष्टी त्यांनी आपल्या ध्यानधारणेतून पाहिल्यानंतर तसं घडणार असं सांगितलं आहे. स्कायलॅब वगैरे हे त्यांची पुस्तकं वाचल्यावर ते लक्षात येतं आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते घडलेलं आहे. अशा चमत्कारिक एक दिव्य पुरुष, ज्यांना दिव्य दृष्टीचं उपदान होतं, वरदान होतं त्यांना. इतकंच नाही, त्यांनी ध्यानातून म्हणजे समाधीतून थक्क करणारी माहिती दिली. मंगळ आणि गुरुग्रहावर शनिवार त्यांनी भ्रमण केलं आणि अमेरिकेची यानं जाण्यापूर्वी ही माहिती दिली. ती माहिती लिहून ठेवली, वृत्तपत्रात प्रसिद्ध केली आणि नंतर यानाने दिलेली माहितीशी ती तंतोतंत जुळली. त्यामुळे त्यांना तशी खूप प्रसिद्धी मिळाली. ते माहिती झाले खूप लोकांना अर्थातच. त्यांची माझी भेट होणं हे एक भाग्याचीच गोष्ट. पण त्यांनी माझ्यावर भेट झाल्यानंतरसुद्धा खूप प्रेम दिलं, मला खूप कृपा केली. माझ्या एक मित्राचा मुलगा आशिष पडवळ याने मला ब्रह्मश्री वर्तकांचं एक पुस्तक वाचायला दिलं. मला वाटतं 2006 किंवा 2007 साल असावं. ते वाचून ब्रह्मर्षी स्वयंभू म्हणून ते वाचून मी खरोखर कमाल वाटते मला. म्हणजे चाट पडलो मी. आणि मग त्यांचं दुसरं पुस्तक वाचलं, तिसरं वाचलं आणि मग त्यांची यथावकाश भेटही झाली. 5-7 वर्षात चांगला सहवास मिळाला, त्यांचं मार्गदर्शन मिळालं. त्यांच्यामुळेच मी वृत्तपत्रात लिहू लागलो, कविता मी करू लागलो. नंतर त्यांचं वय झालं थोडं आणि मग त्यांचं व्याख्यानं वगैरे बंद आली. त्यानंतर त्यांना 2-4 वेळा भेटायला गेलो पुण्यात. आणि एक दिवशी अचानक फोन आला सकाळी 9 वाजता की डॉक्टर वर्तक गेले म्हणून. तर वय झालं होतं तरीसुद्धा इतका मोठा माणूस आणि आपल्यावर ज्याने खूप प्रेम केलं, कृपाशीर्वाद, आणि प्रत्येक गोष्टीत अडलेले ते सांगत होते. कोणताही प्रश्न विचारला, कुठलाही, म्हणजे विज्ञानातला असू देत की पुराणातला असू देत की उपनिषदातला असू देत, की ते ताबडतोब उत्तर द्यायचे. त्यांनी असं मला कधीही सांगितलं नाही मला संध्याकाळी फोन करा मी सांगतो, असं नाही. म्हणजे सगळी संगणकासारखी त्यांची सगळी माहिती पाठ होती, तोंडपाठ होती आणि त्यांच्या लक्षात असायची. तर माझ्या ते बातमी ऐकून हातापायातलं बळच गेलं. मी पहिला फोन केला असेल तर तो ह्याच आशिष पडवळला, ज्यांच्यामुळे मी ते पुस्तक वाचलं आणि नंतर त्यांची भेट झाली. किंवा तो प्रत्येक वेळी माझ्याबरोबर असायचा. आशिष पुण्यात जाताना डॉक्टरांना भेटायला, ब्रह्मर्षींना. तो म्हणा मामा मी येतो, मी ऑफिसला आहे पण येतो मी, आणि मग आपण जाऊ. तो पण थोडा उशीर झाला. मग आम्ही ठाण्याला गेलो, शिवनेरी बस, आणि तिथून पुण्याला जाईपर्यंत थोडा उशीर झाला. पण आम्ही एकमेकांशी बोललोही नाही, तेव्हा बोलतही नव्हतो.
जिथून डॉक्टर ब्रह्मर्षी भेटले होते तेव्हाचे ते प्रसंग माझ्या डोळ्यासमोर तरळू लागले. मध्ये रडू येत होतं. ते प्रसंग आठवत होते आणि नकळत कागदावर माझ्याकडून काही ओळी लिहिल्या गेल्या. अर्थात ही आजची जी कविता आहे ती पूर्ण तिथे लिहिली नव्हती बसमध्ये. नंतर आल्यावर कधीतरी ते शेवटचा कडवा वगैरे लिहिला असेल. आणि तो ही जी कवितेचा कागद होता, छोटा होता कागद, तो कुठे ठेवला गेला आणि नजरेआड झाला. आत्ता आज डॉक्टरांना 4 वर्ष होत आहेत. मध्यंतरी कुठे झाडझाड घेताना झडती वगैरे काय साफसफाई करताना तो कागद अचानक मला मिळाला आणि मग मी ती कविता पूर्ण केली. ती आज आपण कविता घेतोय डॉक्टरांना ब्रह्मर्षींना आदरांजली म्हणून. मी आता कविता सुरू करतो. विस्मृती शक्य ना असं कविता शीर्षक आहे. देवा तुझ्याबाबत ऐकले होते खूपदा, देवा तुझ्याबाबत ऐकले होते खूपदा, जो आवडतो सर्वांना तोची आवड आहे देवाला. पण तू सर्व सामर्थ्यवान असतानाही, पण तू सर्व सामर्थ्यवान असतानाही अशी काय कसली अडचण आली तुला, अशी काय कसली अडचण आली तुला. म्हणजे त्यांनी डॉक्टरांना बोलवलं, ब्रह्मर्षींना बोलून घेतलं. माय बापा मुचा तू सांभाळीशी लेकरा, माय बापा मुचा तू सांभाळीशी लेकरा, माय तात आणि डॉक्टर रूपे तुझी देवा. माय तात आणि डॉक्टर ही रूपे तुझी देवा. हसमुख प्रेमळ निष्णात डॉक्टर ब्रह्मर्षी वर्तकही, हसमुख प्रेमळ निष्णात ब्रह्मर्षी डॉक्टर वर्तकही तुझ्या रूपे दीनदुखिताची करीत होते सेवा. तुझ्याच रूपे दीन दुखितांची करीत होते सेवा. सांग इतका काय तुझा नाईलाज झाला, सांग इतका काय तुझा नाईलाज झाला, एकाएकी का बोलावलो तू आमच्या देवाला. सांग इतका काय तुझा नाईलाज झाला, एकाएकी का बोलावलो तू आमच्या देवाला. सांग असा आमचा गुन्हा काय झाला, सांग असा आमचा गुन्हा काय झाला, कठोर शिक्षा का आली आमच्या वाट्याला, कठोर शिक्षा का आली आमच्या वाटेला. आता ब्रह्मर्षी तिथे गेल्यामुळे आनंदी तू असशील पण दुःखी मात्र आम्ही बघ ना, आनंदी तू असशील पण दुःखी मात्र आम्ही बघ ना. देवा असा निष्ठूर नको होऊ ना, देवा असा निष्ठूर नको होऊ ना. आठवण येते सदैव त्यांची विस्मृती शक्य ना, आठवण येते त्यांची सदैव विस्मृती शक्य ना. जन्मोजन्मी भाग्य लाभो आम्हा ऐकण्याचे तयाना, जन्मोजन्मी भाग्य लाभो आम्हा ऐकण्याचे तयाना. धन्यवाद. ही देवाला विनंती आहे, परमेश्वराला, त्या विधात्याला. मित्रांनो, आजची कशी कविता वाटली ही आवडली तर लाईक करा, कमेंट करा. आणि एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर वाचलं नसेल, एखादंही पुस्तक वाचलं नसेल, डॉक्टरांची 17 पुस्तकं आहेत, 1-2 पुस्तकं नक्की वाचा. वाचल्यानंतर तुम्हाला खूप माहिती मिळेल. जे आपण गूढ प्रश्न असतात, आता पुनर्जन्म पुस्तक वाचलं तर त्यात जन्म म्हणजे माणसाचा काय, मृत्यू काय, कर्मफळ काय, पुण्य काय, पाप काय, माणसाचा आत्मा म्हणजे काय, जीव काय, प्राण म्हणजे काय, आत्मा येतो कुठून, तो मृत्यूनंतर प्रवास कसा करतो, मृत्यूच्या जन्माच्या पूर्वी कुठे असतो, हे असे कितीतरी आपल्याला गूढ प्रश्न असतात. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या पुस्तकातून मिळतात. आता परत आपण भेटू छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदाना दिवशी संभाजी महाराजांवरची कविता घेऊन. धन्यवाद. ही कविता तुमच्या मित्रमंडळांना पाठवा. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी अवश्य करा. धन्यवाद. परत भेटू.